बँक लुटण्यासाठी आलेल्या कल्याण पोलिसांच्या अँटी रॉबरी स्क्वॉडनं आंतरराज्यीय टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत. मुख्य गुन्हेगारासह 9 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत अशी माहिती उपायुक्त विवेक पानसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या आरोपींवर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांसह आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तमिळनाडू राज्यात तब्बल 50 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असून हे सर्वजण दक्षिण भारतात राहणारे आहेत. गस्तीवर असणाऱ्या अँटी रॉबरी स्क्वॉडच्या पथकानं मोटरसायकलवर संशयास्पद रित्या फिरणाऱ्या इलिया राज केशवराजला पकडलं. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली. टोळीचा म्होरक्या मुखिया सोलोमन लाजर गोगुला हा आपल्या साथीदारांसह कल्याण पश्चिमेतील मुरबाड रोडवर असणारी राष्ट्रीयकृत बँक लुटण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांनी या बँकेच्या परिसरात सापळा रचून बँक लुटण्यासाठी आलेल्या 9 जणांना अटक केली. या आरोपींवर महाराष्ट्रातील औरंगाबाद, अहमदनगर, जळगाव, नागपूर, गोंदिया, कर्नाटक राज्यात 50 अधिक गुन्हे दाखल असल्याची माहिती पानसरे यांनी दिली. तर ठाणे पोलीस उपायुक्तालयांच्या हद्दीत सुमारे 15 ते 20 गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. तर ही सर्व टोळी टकटक गँग म्हणून कुपरिचित होती. अंगावर घाण किंवा खाच खुजली टाकून किंवा छोट्या बेचकीच्या आधारे कारची काच फोडून गाडीतील रोकड लुटायची अशी त्यांची मोडस ऑपरेटी असल्याचंही ते म्हणाले. परिमंडळ 3 पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांच्याशी या प्रकरणावर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रमोद तांबे यांनी. पाहुयात ते काय म्हणताय. वाडीला 2 गुन्हे दाखल आहेत, मानकडाला 3-4 गुन्हे दाखल आहेत, एमएक्सीला जवळजवळ 12 ते 13 गुन्हे दाखल आहेत, बदलापूरला काय दाखल आहे, ते सगळ्या गुन्ह्यांची देखील कबुली आपल्याला आतापर्यंत दिली आहे आणि अजून पुढे आपण तपास करत आहोत. असं आहे की ते जवळजवळ ठाण्याच्या कमिशनरेटमध्ये 26 ते 30 आणि आजूबाजूच्या याच्या त्यांच्याकडे सामान जे सापडलं ते इंटरेस्टिंग आहे जरा. हां, सामान अजून माहिती सांगायची राहिली. कुठली बॉर्डर आम्ही प्रत्यक्ष सुद्धा घेतलेला. बलोर जे असतो ते 3 बलोर त्यांच्यावर सापडले. स्टील गोळी असते, शशी गोळी असते छोटी ते सापडलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांच्या गाड्यांमध्ये कुलटी आणि चाकू सापडलेले आहेत. काच कटर आहे, 2 स्क्रू ड्रायव्हर आहे, मोबाईल हँडसेट महत्वाचं सांगायचं आहे. 9 आरोपीकडे 25 मोबाईल मिळालेले आहेत आणि 25 मोबाईल सोडून त्यांच्या खिशांमध्ये जोडगे ते जोडगे असे जवळजवळ 25 ते 30 सिम कार्ड एक्स्ट्रा मागितलं.